देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीव गांधी यांच्या 75व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं जिजाऊ सिंदगड राजापर्यंत निघालेली पायी पदयात्रा जालना औरंगाबाद शहरात मुक्कामी राहून सिंदगड राजाकडे मार्गस्थ असताना जालना शहरात ठिकठिकाणी या पदयात्रेचे काँग्रेस कमिटीच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आले. राजीव गांधी यांच्या 75व्या जयंती वर्षानिमित्त काढण्यात आलेली पदयात्रा शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा तसेच विशेष गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर जालना तालुक्यातील 2 काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष विलास केशवराव अवतडे यांच्यातर्फे देण्यात आले. जिल्ह्यातील सामाजिक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 5,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. पहिला मुक्काम आमचा मुंबई हॉल शेनारा इथे झाला, काल बदनापूर इथे झाला आणि आज जालना शहरामध्ये तिसरा मुक्काम आमचा झालेला आहे आणि उद्या शेवटचा 2 तारखेला राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या जन्मस्थळी आमचा ह्या पदयात्रेचा समारोप होणार आहे. याप्रसंगी आदरणीय नामदार सुनीलजी केदारसाहेब व आदरणीय नामदार श्रीमती यशोमतीजी ठाकूरताई या प्रसंगी उपस्थित राहणार आहे. या उद्देश काय होता पदयात्रेचा? 75व्या जयंती वर्षनिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या वतीने 75 किलोमीटर ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. अखिल भारतीय काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकारिणीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये ठराव घेण्यात आला होता की संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये जेवढे जेवढे विभाग आहे त्या विभागामध्ये 75 किलोमीटरची पाययात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि मला सांगायला आनंद होईल की संपूर्ण देशामध्ये सर्वात प्रथम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाने ही पदयात्रा काढली आहे, जेणेकरून या देशाला, या नवीन पिढीला, ज्यांना कोणाला राजीवजींबद्दल सखोल माहिती नाही या माध्यमातून त्यांना माहिती व्हावं. राजीवजींनी एकविसाव्या शतकाकडे जाण्याचं जे स्वप्न बघितलं होतं, त्यांनी जे कम्प्युटर क्रांती केली होती, पंचायत राज आणलं होतं, युवकांना 18 वर्षाच्या युवकांना मतदानाचा अधिकार दिला होता, परंतु ह्या सगळ्या घटना ह्या नवीन पिढीला माहीत नसल्यामुळे त्यांना माहिती व्हावं, काँग्रेस पक्षाचा इतिहास माहिती व्हावं, त्या अनुषंगाने ही पदयात्रा काढण्यात आली. याप्रसंगी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते सदरील आर्थिक मदतीचं याप्रसंगी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष राजेंद्र राख, शहर काँग्रेस अध्यक्ष शेख महमूद, जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे बदर चाऊस, अनुसूचित जाती विभागाचे दिनकर घेवंदे, प्रदेश सेवा दलाचे उपाध्यक्ष अनिल मानकापे, कृष्णा पडळ, किशन जेठे, शेख शर्मूद, जिल्हा सेवा दलाचे अध्यक्ष जराड, महिला सेवा दलाच्या जिल्हाध्यक्षा चंदाताई भांगडिया, मंगलताई खांडेभराड, बद्रीनाथ जाधव यांची उपस्थिती होती. आज सकाळी 9:30 मुक्तेश्वरद्वार येथून सिंदखेड राजाकडे पदयात्रा काढण्यात आली आहे. जालन्याहून सुयोग खर्डेकर सह सुनील खरात, MCN News, जालना.